थँक्यू. नाणेकोड केली जाईल आजच्या रोजी सामना क्रमांक 1 गोपालकृष्ण मालगुण वर्सेस फ्रेंड्स. चला दोन्ही संघ एकमेकांच्या समोर या. नाणेकोड केला जाईल. फर्स्ट बॉस आजच्या रोजीतील पहिला फर्स्ट बॉस कोण ठरणार आहे? गोपालकृष्ण मालगुण टू फ्रेंड्स. गोपालकृष्ण मालगुण स्पर्धेमध्ये खेळत असताना 4 सामन्यांपैकी 4ही सामन्यांमध्ये विजय. त्यानंतर दुसऱ्या साईडला फ्रेंड्स संघ याही संघाने 4 सामन्यांमध्ये 4 विजय प्राप्त केलेत. आता एकमेकांच्या विरोधात इथे खेळत आहेत. एक्स्ट्रा मध्ये फक्त हरीश नाणेकोड केली जाईल. चला कॉमेडीचे सर्व शिलेदार लायमन वर्ग. चला प्रत्येकाने आपापल्या जागेवरती चला प्रति लायमन वर्ग. चला क्रीडांगणाच्या दिशेने लायमन वर्ग. आपलं डिसिजन खूप महत्वाचं असतं. तिसरे पंच म्हणून आपल्याकडे पाहायला जातं ते प्रति लायमन वर्ग. क्रीडांगणाच्या दिशेने चला पंच पॅनल. चला अतिथी मान्यवर म्हणजे आपल्याला इथे उपस्थित आहेत किशोरजी गुरव सर. यांना विनंती करेन नाणेकोड देण्यासाठी आपण क्रीडांगणाच्या दिशेने चला. किशोरजी गुरव सर, महेशजी केदार सर आपल्याला देखील विनंती करेन आपण देखील क्रीडांगणाच्या दिशेने चला. आजच्या दिवसातील पहिला टॉस. टॉस सपस कोण ठरते? चला मान्यवर वर्ग विनंती असेल नाणेफेक देण्यासाठी. चला महेशजी केदार सर. नाणेकोड केली जाते पायचं. गोपालकृष्ण मालगुण संघाने नाणेफेक जिंकले. डिसिजन काय असेल तुरीच सांगायचंय. गोपालकृष्ण मालगुण संघ डिसिजन बॅटिंग. समोरील संघ फ्रेंड्सला आमंत्रित केले जाते. नक्की काय रे? फिल्डिंग घेतली आहे. कर्णधार विनंती असेल तू आमच्यापर्यंत डिसिजन पोहोचव. जात आहे.
करण्याचा निर्णय इथे घेतला जातोय. समोरील संघ फ्रेंड संघाला आमंत्रित केले की पहिल्यांदा आपण फलंदाजी करायची असेल. पुन्हा एकदा सूचनेकडे लक्ष द्या. दोन्ही संघ आपला अतिरिक्त खेळाडू किंवा आपला अतिरिक्त समर्थक माझी जर्सी घातल्या म्हणून कोणीही पेंडॉल मध्ये बसणार नाहीये याची नोंद घ्या. टोटल 12 खेळाडू आणि आपला एक संघ मालक हे फक्त पेंडॉल मध्ये असेल. अन्यथा पेनल्टी तुम्हाला सामोरं जावं लागेल. आणि अथवा पंचांना न विचारता किंवा सामन्याच्या मध्ये आपला खेळाडू किंवा संघ मालक जर क्रीडांगणाच्या दिशेने आले तर पेनल्टीला सामोरं जावं लागेल याची आपण दक्षता घ्या. दोन्ही संघ माझ्या सूचनेचं पालन करतील अशी आशा बाळगतो आणि जाऊया सामन्याच्या दिशेने. आणि पहिल्यांदा बक्षिसाची लईलूट केली जाते. सलग 6 चेंडूवरती 6 चौकार. महेश केदार सर यांच्याकडून रोख रक्कम 501. सलग 3 चेंडूवरती 3 विकेट. रोख रक्कम 501 रुपयाची धनराशी असेल. आणि आजच्या दिवसामध्ये जो पहिल्यांदा अर्धशतक फरकावेल त्याला रोख रक्कम क्राईस्ट वाईज पुन्हा एकदा 501 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न असेल. चला पूर्ण टेक्निकल टीम खेळागडच्या दिशेने चला. चला दोन्ही संघ जर आपल्याला डाऊट जरी येत असतील टेक्निकल टीम वरती तर आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉम्बॉक्स मध्ये आला तरी चालू शकेल. सुयोग आणि विक्रांत सावंत तुम्हा सर्वांचा लाडका गोप्या सलग बॅटर दाखल झालाय. या पंचगोष्ठीमध्ये नावाचा आलेख विक्रांत सावंत त्याच्या नावावरती राहिलाय. तो विक्रांत सावंत लेट्स प्ले. पंचांचा सिग्नल येतोय. सामन्याला इथे सुरुवात केली जाईल. आजच्या रात्रीतील मेगा फायनल मधला पहिला चेंडू गोलंदाजी बार करून अजिंक्य बुटे कशा प्रकारे गोलंदाजी करेल गोपाळकृष्ण बाळगुड संघाकडून खेळतोय. पहिलाच बॉल विक्रांत सावंत साठी टाकलेला या ऑप्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांचा बॅट बॉलचा सिग्नल अतिरिक्त धाबाने हे धाबांचा सरी गणेशा केला जातोय. विक्रांत सावंत आपण प्रॉपिंग किस वरती पाहतोय. या पंचकोशीमध्ये एक नामवंत खेळाडू म्हणजे ज्याला ओळखलं जातं तोच विक्रांत सावंत पुढे एकदा प्रॉपिंग किस वरून खेळण्यासाठी इथे सज्ज झाले असेल. बॅट टोकून आव्हान करतोय अजूच्या गोलंदाजी अजूचा नेक्स्ट बॉल यावेळी टाकलेला चेंडू पुन्हा एकदा सेम टप्पा इथे अटेंड केला जातोय. ऑप्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. पंचांचा सिग्नल येतोय. सलग दुसरा बॅट बॉल अतिरिक्त 2 धाबा इथे दिल्या जात आहेत. 2 धाबा दिल्यानंतर कुठेतरी थोडीशी लेंथ लाईन भेटकलाय. नौका चेंडू आहे. नौका चेंडूवरती गोलंदाजी करायची आहे. ऑफसाईड 4 लेग साईड 3 यांच्या विरोधात खेळीला फटका चेंडू चालला असेल अगदी आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने येतो. आजच्या दिवसातील पहिला केपीएलचा चौकार. अरे केपीएल चौकारानंतर कुठेतरी गोलंदाजीचा कॉन्फिडन्स आत्मविश्वास थोडासा लो झाला असेल. कारण नौक्या चेंडूवरती गोलंदाजी करायची आहे. शुभम चेहरप करतोय. पहिले षटक खूप महत्वाचं आहे. नौक्या चेंडूवरती धावा वसूल करायची असेल. नंतरचा चेंडू ब्लॉकलचा चेंडू होता. वाईट यॉर्कर यावेळी टाकलं गेलेला ब्रह्मास्त्र इथे होतं. खोदून काढलं जाते. चेंडू यावेळी चालला असेल पॉईंट क्षेत्रामध्ये 1 धाब्यासाठी 1च्या मध्ये ते धावफलक पोहोचला असेल. तब्बल 7 या धावसंख्येवरती 7 खेळ खेळला जाणारा हा सांघिक खेळ आहे. तोच क्रिकेटचा खेळ आपण पाहतोय या केदारवाडी प्रीमियर लीग मध्ये 2K925
यावेळी टाकल्यानंतरचा चेंडू पुन्हा एकदा स्वेर डिलिव्हरी दिशा भटकलाय, करतोय का इथे संघाची दुर्दशा. श्रेयसचा अतिरिक्त चेंडू इथे टाकले जात आहे. चौकार आल्यानंतर कुठेतरी थोडासा दबावमध्ये आलाय, दबावमध्ये इथे पाडावं लागेल. प्रभाव हेडर चेंडूवरती पाडेल का. नेक्स्ट बॉल घेऊन इथे दाखल झाला असेल. लो फुलटा चेंडू अगदी रडार मध्ये सापडलेला चेंडू, प्रेक्षक गॅलरी मध्ये चेंडू चाललाय. हवाई सुंदरी हवाई सफर करतोय 4 धाब्यांची. या 4च्या मदतीने धावफलक पोहोचलाय तब्बल 12 आहे धावसंख्येवरी. 12 धावसंख्येचा जर विचार करायला गेलात तर इंग्लंडच्या विरोधात 6 चेंडूवरती 6 षटकार ज्या फलंदाजांनी मारले होते धावसंख्या टीमची टोटल 12 आहे धावसंख्येवरती. आक्रमण हो सेट, तुम्ही नाजच केलाय का. थेट नाट करण्यासाठी विक्रांतला खेळांगणामध्ये आणलं जातंय, पण विक्रांतला रोखण्यासाठी यावेळी टाकलेला चेंडू पुढे एकदा यावेळी लगावला जातोय. चौकार मग झुके घरी साला इथे दाखवण्यात जातोय. पुष्पामधला डायलॉग इथे दाखवतोय. अशीच फलंदाजी करण्यासाठी मला का पंचकोशीमध्ये ओळखला जातो तो विक्रांत सावंत उर्फ गोप्या. एक आकुगणारी फलंदाजी करतोय. टीमची टोटल धावसंख्या 16. अंदर गोळाच्या पोटामध्ये गोळा. नेक्स्ट बॉल क्वार्टर शॉट अप्रतिम, अतिशय डोळ्यांची पार न फेडणारा नजगत बळा फटका होता. चेंडू चाललाय सीमारेषे पार. चौकार. या चौकाराच्या मदतीने धावफलक पोहोचलं असेल तब्बल 20 या धावसंख्येवरती. धावसंख्या दान पोहोचली आहे. नंतरचा बॉल कशा प्रकारे खेळ पुढील चेंडू टाकण्यासाठी अर्जू कमबॅक करतोय का. अगदी रडारमध्ये सापडलेला चेंडू हवाई सुंदरी करत चेंडू चालला असेल. KPL चौकारसाठी षटक पहिल्याचा की समाप्त. धावसंख्या 24. पहिला चेंडू प्रथमेशाचा अगदी सहजरित्या यशक्षक थोडस यावेळी चुकला असेल. फॉर्मल ठरतो तिथे एक धाव मिळते. हा दोन्ही संघांसाठी सामना महत्त्वाचा नसेल, कारण इथून जर तुम्ही जिंकलात तर डायरेक्ट मेगा फायनल मध्ये आपल्याला संधी असेल. हरला तर एक संधी आहे. नंतरचा चेंडू अगदी ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता. फॉर्टमध्ये क्षेत्ररक्षण केलं गेलं होतं. पहिल्या षटकामागे ती कमी आहे आम्ही जाणली होती. लालच दाखवली गेली की काय, कारण नेहमीच म्हटलं जातं ना गर्वाचं घर नेहमीच खाली असतं. पहिल्या षटकामागे 24 धाबा खर्च केल्या गेल्या, पण दुसऱ्या षटकामागे त्या 24 धाबा डिपेंड करण्यासाठी हा गोलंदाज आणला गेलाय. रोखायच्या असतील 24 धाबांवरतीच, कारण 24च्या जर सरासरी धाबा बनवल्या गेल्या तर नक्कीच विजय थोडासा लांब होऊ शकेल. नंतरचा बॉल मोठा फटका अगदी खेळला जातोय. नंतर दाखू टप्प्याचा बॉल अगदी शॉर्ट ऑफ द डे साठी सजवलं जातोय. शॉर्ट ऑफ द डे इथे सजवल्यानंतर धावसंख्या टीमची टोटल 37. नंतरचा चेंडू आमंत्रण इशारा इथे दिला जातोय. फ्लॅट शॉट जो पहिला चेंडू डॉट आला होता त्याची भर काढून दिली गेली आहे. बरीच भर पाडली जातील की काय, आता कुठेतरी संघ लांबडा होत जातोय की काय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर करवरती वारंवार चेंज केली जाते. अकू टप्प्याचा बॉल हाही देखील चालला असेल. प्रेक्षक गॅलरीमध्ये चेंडू चाललाय 4 धाब्यांसाठी. चौकाराचा खेळ, चौकाराची बोलीभाषा इथे केली गेली. षटक संपुष्ट होते. धावफलक 46 धावसंख्येवरती 46.
46 वरती ज्याने MPL गाजवली होती तोच गोलंदाज यावेळी दाखल केला जातो. गोलंदाजी मार करून सुशांत कशा प्रकारे गोलंदाजी करेल. निश्चित झालेला मानवडी प्रीमियर लीग मध्ये बेस्ट गोलंदाजचा मानकरी ज्याने पटकावला होता तो सुशांत यावेळी दाखल झाला असेल. पहिला चेंडू मॅजिक डिलिव्हरी तयार केली जाते. लाजबाब टप्पा इथे गाठला पहिल्या चेंडूवरती. निर्धाव चेंडू येतोय. धावसंख्या 46. 46 धावसंख्येवरती पाहतो. या स्पर्धेमध्ये ऑरेंज कॅप जो जास्त धावा बनवणार त्याच्या डोक्यावरती राग गाजलेली पाहायला भेटणार आहे. नेक्स्ट बॉल कशा प्रकारे समोर आहे. विक्रांत सावंत कशा प्रकारे खेळी करेल. ऑफ साइड 4 सजवलंय. यावेळी टाकलेला चेंडू पुन्हा एकदा यावेळी मॅजिक डिलिव्हरी आहे. चेंडू पडल्यानंतर अगदी फलंदाजापासून दूर दिला जातोय. म्हणजेच काय इथे फलंदाजाला रोखून ठेवलं जातंय. सलग 2 चेंडू इथे डॉट आल्यानंतर कुठेतरी थोडासा प्रेशर आला. कालमंत्र देण्याचा प्रयत्न असतो. ज्यावेळी आपला फलंदाज एखादा थोडंसं खराब करतो ना तेव्हा चर्चा करणं गरजेचं असतं आणि ती चर्चा करण्यासाठी नौशाद गडबडून अगदी सरसपणे आला चर्चा केली जाते. खरं क्रिकेट हा खेळत असा आहे. क्रिकेटमध्ये कोणी मोठं नसतं कोणी छोटं नसतं. क्रिकेट हा एक समान चाललेला गेम आहे. कारण कालच्या रीतीमध्ये एक उदाहरण आपण पाहिलं. राज नावाच्या गोलंदाजाने मूर्ती लहान होती पण कीर्तिमान 8 धावा डिपेंड केल्या गेल्या होत्या. यावेळी टाकलेला चेंडू रडारमध्ये शुभम पवार लाजवाब अप्रतिम कामगिरी यावेळी केली आहे. शुभम पवारच्या हातातून झाली ते स्काय जम्प. त्यानंतर चेंडू अडवला. क्रीडांगणाच्या दिशेने तिसरा सलगचा डॉट बनवतोय. काय गोलंदाजी चालली आहे. गोपाळकृष्ण माळगुंड संघ कुठेतरी सामन्यामध्ये परत येताना दिसतोय की काय. विक्रांत सामंतला आतापर्यंत चांगली इथे धुकळून ठेवले जाते. नंतरच्या चेंडूवरती यावेळी निघाला चेंडू 2 डेगाच्या मधून अगदी बुलेट ट्रेन सारखं चेंडू यावेळी गेला असेल. 4 धावांसाठी या 4 धावा मिळत आहेत. 4च्या मदतीने धावसंख्या अर्धशतक फेड संघाचा स्कोर कार्ड वरती लागले आहे. तब्बल 50 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागले आहेत. विक्रांत सावंत आतापर्यंत वैयक्तिक 25 धावसंख्येवरती खेळतोय. नंतरचा चेंडू लो फुलटॉस रडारमध्ये घेतला. आमंत्रण दिलं गेलं तर स्वीकारलं जातंय. चेंडू चाललाय सरळ हे शकवर बल्ल्यांच्या बाहेर पेंटेड सर्कलच्या बाहेर. 4 धावांसाठी धावफलक 54 धावसंख्येवरती. नंतरचा बॉल मोठा प्रयत्न केला गेला होता. यावेळी चालला मिड विकेट विजनला हसवत फसवत चेंडूदान बसलाय. 4 धावांसाठी शतक संपुष्टात येतंय. निर्णायक 30 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या 58. आतापर्यंत कोणतीही विकेट इथे गमावली आहे. बालगुडी संघाचा यश अंतिम षटक म्हणजेच काय हानावरती षटक घेऊन इथे दाखल झालाय. पहिला चेंडू अगदी रडारमध्ये सापडला होता. चेंडू पाठवून दिला जातोय. अगदी सहज सिद्धी पॅलेसच्या दिशेने चेंडू चाललाय 4 धावांसाठी. चेंडू आधी प्रेक्षक गॅलरीमध्ये पाठवला गेला आणि प्रेक्षक गॅलरीमध्ये गेलेला चेंडू थोडासा उशिरा क्रीडांगणामध्ये येईल. धावसंख्या 62 या धावसंख्येवरती शेवटचे शतक आहे. जितक्या धावा जास्तीत जास्त बनवण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे तितक्या धावा इथे बनवण्यात जाणार. धावसंख्या 62 62 या धावसंख्येवरती पाहतोय. पहिल्या चेंडूवरती स्वागत केलंय. सगळ्या पुढे एकदा क्रीडांगणाच्या दिशेने यावेळी खेळला फटका. हेलिकॉप्टर उडवायचं होतं थोडस लँड होऊ शकत नाहीये. धावसंख्या 66 कोर्स कार्ड वरती लागली. अर्ध विकेटने केलेला पुढील चेंडू अगदी शॉर्ट बॉल होता. सजवला जातोय. बॅकफुट पैज जिथे पाहायला भेटलाय. हिरा धावता धक्का दिला जाणाऱ्या 4 धावांचा धक्का. धावसंख्या 70 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. 70 धावा आतापर्यंत स्कोर कार्ड वरती लागलेत. नेक्स्ट बॉल कशा प्रकारे क्रीडांगणात हाताळला जाणार आहे. टाकू टप्प्याचा बॉल मोठा प्रयत्न. चेंडू हवेमध्ये आहे. अपेक्षित उंची घेतली होती पण लांबी काही गाठू शकला नाहीये चेंडू. इथे हात लावून बघ.
नंतरचा चेंडू अगदी लो फुलटाच होता, सुहास गीतेच्या हातामध्ये जातोय, धावचीची संधी होईल, पहिल्या विकेटचं पत्र इथे घडतंय. निर्णायक 4 षटकांचा सामना इथे संपला. 4 षटकामध्ये धावा बनवल्या गेल्या, टोटल 71 धावा बनवल्या गेल्यात आणि 72 धावांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. पाहतोय सज्ज झाला असेल अजिंक्य भूते कशा प्रकारे कामगिरी करतो आपल्या संघासाठी. चमक उमक धमाकी दाखवायची असेल ही ती संधी आहे स्वतःवरती विश्वास दाखवायची. पहिला चेंडू अगदी सरस सापडला टप्प्यामध्ये, चेंडू पाठवला जातोय, दुसऱ्या इनिंग मधला येतोय, पहिला KPL चा चौकार. तुम्ही देखील आम्हाला मारू शकतो तर आम्ही देखील तुम्हावरती आक्रमण चढवू शकतो. विक्रांत सावंतवरती चढवलेलं आक्रमण इथे मारायचे, वसूल करायचे असेल. नेक्स्ट बॉल विक्रांत सावंत यावेळी थोडासा दिशा यावेळी भटकला असेल आणि त्यानंतर पंचांचं सिग्नल यावेळी बॅट बॉलचा इशारा दिलाय. काही होईना पण चेंडू क्रीडांगणामध्ये रोखायचा आहे हे तिथे दाखवायचा प्रयत्न इथे केला जातो. चेंडू कसा पण होईना झोपून पडून एकमेकांवरती पण चेंडू क्रीडांगणामध्ये आणलं पाहिजे हेच राहिलेलं ब्रह्मास्त्र, हेच राहिलेलं आक्रमण. यावेळी टाकलं चेंडू स्वर व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. +1 एकावरती 1 फ्री इथे दिली जाते. विक्रांत सावंत बिघडला पहिल्या चेंडूवरती चौकार खेचल्यानंतर विक्रांत सावंतची लेंथ आणि लाईन इथे बिघडत चालली असेल आणि लेंथ आणि लाईन बिघडल्यानंतर धावसंख्या 7 धावसंख्येवरती त्यान पोहोचली असेल. 7 धावसंख्या आतापर्यंत आपण स्कोर वरती पाहतोय. विक्रांत भटकलाय की काय, यायचं होतं खेदारवाडी जाऊन बसला की काय मानेवर. तशीच प्रकारची गोलंदाजी इथे चालली आहे, स्वेर पद्धतीची गोलंदाजी विक्रांत सावंत इथे करतोय. पुढील चेंडू विक्रांत सावंत पंचांच्या उजव्या हातावरून, अर्थातच काय म्हणजेच काय आनंद विकेट. नेक्स्ट बॉल यावेळी सापडलेला चेंडू आला कार्पेट खेळण्याचा फटका इथे होता पण सापडत नाहीये. गतवर्षीचा जर विचार करायला गेला तर अजिंक्य भुते बेस्ट फलंदाजचा मानकरी ठरला होता. ऑरेंज कॅप त्याच्या डोक्यावरती राहिली होती. याही वर्षी तसंच कारनामा करावा लागेल. सलग 2 वर्ष आणि 2 अर्धशतकाच्या खेळी त्याच्या बॅट मधून निघाल्या होत्या. यावेळी सापडत नसेल चेंडू. 210 धावा त्यानं गतवर्षी बनवल्या गेल्या होत्या. यावर्षी थोडस शांत राहिलाय. हेच क्रीडांगण होतं. 210 धाबांची खेळी बरोबर 2 मध्ये या आजीभूतने केली होती. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका, क्षेत्ररक्षक तिथे बॉम्बर बनला होता. लाजवाब कामगिरी इथे केली गेली आहे. 2 धाबांचा इशारा तर नक्कीच दिला जाणार. 2 धाबा आपल्या संघासाठी जरूर वाचवले असतील. 2 वाचवल्या त्याने 2 मिळाले. नंतर चेंडू गोलंदाजी मार करून विक्रांत सावंत कशा प्रकारे गोलंदाजी करेल. लेग्स बॉल समोर जो आलाउंड कार्पेट खेळण्याचा फटका तिथे क्षेत्ररक्षक बरोबर अगदी दुरून काढला जातोय. नो चान्स रन म्हणजेच काय कोणत्याही प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. सामना जसा जसा जवळ येणार रोमांच अंगावरती शहारे
हृदयाचे ठोके जरूर वाढत चालले असणार. नेक्स्ट बॉल फ्लो फुल टॉस अगदी कडवट केला जातोय मिड विकेटच्या दिशेने. चेंडू यावी फरार असेल. 4 धाब्यांसाठी षटक संपतंय. पहिल्या षटकाचा खेळ संपल्यानंतर धावसंख्या 13. खेचल्यानंतर धावसंख्या झटपट बदलत चालली असेल. अकुटप्याचा बॉल यावेळी दांडी गोल केली असेल. मोठा मास्तर दायामध्ये अडकवला गेला. पहिल्या विकेटचं पतन. पहिला धक्का. सुवर्ण संधी इथे साधली गेली आणि सुवर्ण संधी मिळती मिळालेली ही पहिली विकेट. ठीक आहे धावा येत नाहीयेत पण काही घडू शकतं. या खेळाडूवरती इतिहास राहिलाय आणि तो इतिहास पुन्हा एकदा जागा करण्याची संधी हवी असेल. नंतरचा चेंडू मोठा प्रयत्न सापडला नाहीये. चेंडू मोडला जातो तब्बल 2 धाब्यांसाठी. षटक संपून जाते. 2च्या मध्ये धावसंख्या 20 टोटल 20 12 चेंडू आणि 52 धाब्यांची आवश्यकता आहे. 12 चेंडू 52 धाबा. चेंडू का मानवडी संघाचा हा गोलंदाज इथे आणला गेलाय. पहिला चेंडू या बॉक्स आउट बोलला गेलाय. रोहितच्या गोलंदाजीवरती फुल टॉस. हेशा कव्हरमध्ये खेळायचा होता. हेशा धमाका करायचा होता. त्यामध्ये बॉक्स आउटची विकेट घडली आहे. पेटर संघाचा डायरेक्ट चेंडू बाहेर मारला आणि त्यानंतर घडलंय काय बिघडलंय इथे खेळ. गोपालकृष्ण मालगुड संघ कुठेतरी सामन्यापासून दूरच चाललाय की काय. शुभम पवार नेक्स्ट बॅटर खेळाडूच्या दिशेने यावी दाखल झालाय. पहिला चेंडू अगदी अकुटप्याचा होता. मोठा प्रयत्न केला जातोय. फालतूमध्ये क्षेत्ररक्षण करेल निर्धाव चेंडू इथे दाखल केला जातोय. शुभम पवार ओमसाई ठावल्यावडी संघाकडून खेळणारा शुभम यावी दाखल झालाय. यावी दाखल चेंडू लेगच्या बाहेरून पंचाचा वाईट बॉलचा सिग्नल इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव स्कोर करवरती मिळेल. यानंतर होणारा सामना
यावेळी दांडी गोल केली जाते. विकेटचं पतन इथे घडलंय. चेंडू पडल्यावरतीच बोलला होता रोहित चव्हाण की गेला गेला आणि गेला जाऊन आता तंबूच्या आसनाला जाऊन पोहोचला असेल. यानंतर होणारा सामना सागर स्पोर्ट वर्सेस सिबंद स्पोर्ट. दोन्ही संघ आपण खेळाच्या दृष्टिकोनातून सज्ज राहा. सौरभ किंदे विनंती असेल आपले संघ मालक प्रथमेशजी काबनकर सर आपली वाट पाहत आहेत. सौरभ किंदे विकास गोंडबरे दाखल झालाय. पहिला चेंडू ताकदीवरती खेळला होता. विक्रांत सावंत इथे घेतले हवेमध्ये जंप. चेंडूला रोखलं जाते. कुटप्पाचा बॉल. विक्रांत सावंत लाजबाब अतिशय सुंदर केली ही कामगिरी. पुण्यात मीडियम पेसर चंडिका मानेवाडी संघाचा हा गोलंदाज हुकमी आले. सायकल गोलंदाज इथे ठेवला या स्पर्धेमध्ये. फ्रेंड संघाकडून काय गोलंदाजी केली आहे. हो रोहित चव्हाण अतिशय सुंदर गोलंदाजी. चंडिका मानेवाडी संघाला बिलॉंग करणारा हा खेळाडू होता. षटक संपतोय. षटक संपल्यानंतर धावसंख्या 22. 6 चेंडू आणि 50 रनची आवश्यकता आहे. पुढे एकदा इतिहासाची आठवण करतो का तर इतिहास आहे. 6 चेंडूवरती या खेळाडूवरती 56 धावा दिल्या गेल्या होत्या पर्वत 2 मध्ये. पण पंकज खेवर कोणत्याही प्रकारची चूक करणार नाहीये ह्याच्यामध्ये काही डाऊट नसेल. पहिला चेंडू डॉलबिल होतोय. गोलंदाजी मार करून पंकज खेवर. दुसऱ्या चेंडूवरती प्रॉपर टायमिंग मध्ये जंप आणि त्यानंतर चेंडू अडवला जातोय. सफलपूर्वक इथे ठरतोय. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. निर्धाव चेंडू येतोय. सामना दूर चाललाय. तिसरा चेंडू देखील इथे डॉट बॉल येतोय आणि जवळपास विक्रांत सावंतच्या चेहऱ्यावरती एक गोड स्माइल. कारण पहिला फायनलिस्ट संघ म्हणून आम्हाला ओळखल्या जाणार आहेत. आतापर्यंत 5वा सामना खेळत आहेत आणि 5वा सामना खेळत असताना अजूनपर्यंत एकही पराजित झाला नाहीये. यावेळी टाकलेला चेंडू आमच्या कॅमेरामॅनच्या दिशेने चालला असेल आणि स्पर्धा आपण पाहतोय. थोडासा टेक्निकल इश्यू झालाय पण रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हच्या माध्यमातून ही स्पर्धा युट्यूबवर टेलिकास्ट देखील केली जाते. म्हणजेच काय या स्पर्धेचा आपण घरी बसले देखील आनंद घेऊ शकता. पंकज खेवर नेक्स्ट बॉल. आणि केपीएल पर्वत 3 मधला पहिला फायनलिस्ट संघ ठरलाय. संघ पहिला फायनलिस्ट संघ 5 सामने खेळले आणि 5 सामन्यांमध्ये एकदम कमना करणारा विजय कोणी मिळवला असेल तर फ्रेंड्स संघाने मिळवलाय. पहिला फायनलिस्ट संघ या केपीएल पर्वत 3 मध्ये आपल्याला मिळालाय. फ्रेंड्स या मॅचचा सामनावीरचा किताब कोणाच्या नावावरती जाणार आणि हा मॅचचा सामनावीरचा किताब ज्याची फलंदाजी ठरली होती सरस सुयश दुर्गवी ठरतोय. सुयोग दुर्गवी ठरतोय या मॅचचा मॅन ऑफ द मॅच. सामनावीरचा किताब सुयोग दुर्गवी. चांगलं क्षेत्ररक्षण सुद्धा पाहायला मिळालं. केदारवाडी मित्रमंडळाच्या सर्व छोटे शिलेदार सगळ्या छोटे शिलेदारांना विनंती कृपया आपल्या शुभ हस्ते हा किताब द्यायचा आहे सुयोगजी दुर्गवी यांना. आताच्या सामना जो झाला सेमीफायनलचा पहिला सेमीफायनल सामना त्याचा सामनावीर सुयोग दुर्गवी.